नमस्कार मित्रांनो, हा जो आमचा चॅनल आहे टेक्निकल शिष्य, या चॅनलवरती आज सोमवारपासून आम्ही एक नवीन सिरीज स्टार्ट करणार आहे. ज्या सिरीजमधनं तुम्हाला टेक वर्ल्डबद्दलची प्रत्येक माहिती मराठीतनं दिली जाईल. अर्थातच तुम्हाला या चॅनलवरती आता दररोज मराठी टेक न्यूज बघायला भेटेल. असेल मराठीमध्ये ह्या टेक बातम्या असतील व ह्याच्याने तुम्हाला टेक वर्ल्डमध्ये जी पण दिवसात काही गोष्ट घडली, या दिवसामध्ये जेवढ्या पण टेक वर्ल्डमध्ये छोट्या मोठ्या गोष्टी घडल्या त्या प्रत्येक गोष्टीचा तुम्ही आढावा या व्हिडिओद्वारे घेऊ शकता. तर ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पूर्ण टेक बातम्या दिल्या जाणार, ते पण मराठीतनं. म्हणून जर तुम्ही नवीन असेल चॅनलवरती व मला पहिल्यांदाच बघत असाल तर आता चॅनलला सबस्क्राईब करा व बाजूचा जो बेल आयकॉन आहे तोही दाबून ऑलवरती क्लिक करा. कारण मग जेव्हा पण आम्ही टेक न्यूज अपलोड करतो तुम्ही सर्वात पहिले बघू शकतात व ही टेक न्यूज आपली नेहमी मराठीतनं असणार आहे. तर मित्रांनो, आपली सगळ्यात पहिली बातमी येते ऑनरकडनं. आपल्याला ह्या महिन्यामध्ये ऑनरचा 9X हा स्मार्टफोन बघायला भेटणार आहे. ऑनरने आताच ऑफिशियली टीच केलं आहे. खूप महिन्यांपासून स्मार्टफोन लॉन्च होणार होता इंडियामध्ये, पण त्याचं शेवटी आपल्याला हा ऑनरचा 9X स्मार्टफोन इंडियामध्ये बघायला भेटणार आहे असं ऑनरने स्वतः आता कन्फर्म केलं. हा स्मार्टफोन आपल्याला 14 जानेवारीला भारतामध्ये बघायला भेटेल. ह्याच्यात आपल्याला 4000 mAhची मोठी बॅटरी बघायला भेटणार आहे. पॉपअप सेल्फी कॅमेरा असणार आहे. स्मार्टफोनची जी एक्सपेक्टेड प्राईस आहे ऑनरने सांगितली ती आपल्याला ते 14 ते 15मध्ये बघायला भेटेल. 4GB 64GB वेरियंट. गुगल पिक्सल 4a काही फोटोज लीक झाले ते आपल्याला बघायला भेटत असेल स्क्रीनवरती. हा जो गुगल पिक्सल 4a स्मार्टफोन आहे तो गुगल पिक्सल जसा 3a आलेला तसा गुगल पिक्सल 4चा एक छोटा वेरियंट म्हणजेच गुगल पिक्सल 4a आपल्याला इंडियामध्ये बघायला भेटणार आहे. आता तो कधी बघायला भेटणार आहे त्याचं अजून कन्फर्मेशन नाही आली आहे, फक्त त्याचे पिक्चर्स लीक झाले. तसा स्मार्टफोन असणार आहे. बॅकला आपल्याला स्क्वेअर शेपमध्ये डिझाईन बघायला भेटणार आहे स्मार्टफोनची. त्या स्क्वेअर शेपमध्ये आपल्याला ट्रिपल कॅमेराज प्रोव्हाइड करणार आहे व फ्रंटला आपल्याला एक पंच होल डिस्प्लेमध्ये एक डॉट नॉच बघायला भेटणार आहे या गुगल पिक्सल 4a मध्ये. सॅमसंगकडनं 2 स्मार्टफोन्स कन्फर्म झालेत लॉन्च होण्यासाठी. फेब्रुवारी 11ला जेव्हा सॅमसंगचा अनपॅक्ड इव्हेंट होणार आहे त्या अनपॅक्ड इव्हेंटमध्ये आपल्याला 2 स्मार्टफोन बघायला भेटतील. एक म्हणजे सॅमसंग गॅलेक्सी S11 किंवा S20. हे अजून नाव फिक्स नाही झालं आहे सॅमसंगच्या नवीन येणाऱ्या स्मार्टफोनचं. व त्याचसोबत आपल्याला सॅमसंग गॅलेक्सी फोल्ड 2 हा स्मार्टफोन बघायला भेटणार आहे असं काही आपल्याला लीक्स आणि रुमर्सद्वारे समजते. वनप्लसने त्यांचा स्मार्टफोन टीच केला आहे. वनप्लसचा कन्सेप्ट हा स्मार्टफोन आहे. ह्याच्यामध्ये आपल्याला इनव्हिजिबल कॅमेरा बघायला भेटणार आहे असं वनप्लसने सांगितलं आहे. व वनप्लसने हेही सांगितलं की हा स्मार्टफोन ते अनवील करणार आहे. जो CES 2020 इव्हेंट आहे त्यामध्ये हा स्मार्टफोन अनवील करणार आहे. आता CES 2020 हा काय इव्हेंट आहे? CES म्हणजे कन्झ्युमर इलेक्ट्रॉनिक्स शो. हा वर्षातला सगळ्यात मोठा टेक कन्झ्युमर शो असतो. या शोमध्ये मोठ्या मोठ्या कंपनीज त्यांचे स्मार्टफोन लॉन्च करतात, त्यांचे स्मार्टफोन रिव्हील करतात. तर हा शो आता आपल्याला लास वेगासला बघायला भेटणार आहे. जानेवारी 7 ते जानेवारी 10 असे 3 दिवस हा इव्हेंट चालणार आहे. ह्या इव्हेंटमध्ये मोठ्या मोठ्या कंपनीज त्यांचे जे स्मार्टफोन आहेत ते टीच करणार आहेत, रिव्हील करणार आहेत व काही स्मार्टफोन लॉन्चही करणार आहेत. तर तेव्हा आपल्याला हा वनप्लसचा कन्सेप्ट वन स्मार्टफोन आहे तिथे बघायला भेटणार आहे. नंतरची बातमी ते आपली ॲपलकडनं. ॲपलच्या डाटामधनं असं समजते की 2019 हा जो वर्ष होता तो ॲपलसाठी सगळ्यात भारी वर्ष होता असं ॲपल सांगते. त्यांच्या खूप सारे स्मार्टफोन ॲट्रॅक्टिव्ह प्राईस ड्रॉप झाले त्या स्मार्टफोनचे व ॲपलची सेल खूप जास्त झाली बाकीच्या इयर्सपेक्षा 2019मध्ये भारतामध्ये. असं ॲपल सांगते की भारतामध्ये त्याचे खूप सारे स्मार्टफोन्स विकले गेलेत. ते म्हणजे आयफोनचा जो 10R आलेला त्यामुळे ॲपलची सेल आहे ती खूप वाढली असं ॲपलच्या डाटामधनं समजते. सॅमसंगचा S10 लाईट हा जो स्मार्टफोन आहे तो इंडियामध्ये लवकरच लॉन्च होणार आहे. हा S10 लाईट जो सॅमसंगचाच मोठा स्मार्टफोन होता सॅमसंग S10 आणि S10 प्लस त्यांचाच एक छोटा वेरियंट S10 लाईट आपल्याला इंडियामध्ये बघायला भेटणार. आता जानेवारीमध्ये ते सॅमसंगने टीच केले की आपल्याला स्मार्टफोन कन्फर्म जॅनमध्ये भारतामध्ये बघायला भेटणार. इंडियन टेलिकॉम डिपार्टमेंटने असं सांगितलं आहे की जे इंडियामधले मोबाईल कॅरियर्स आहेत म्हणजे जे एअरटेल, जिओ, वोडाफोन, आयडिया तुम्हाला माहिती असेल यांच्यावरती कर्ज आहे तर ह्यांना त्याच्यातले $13 मिलियन आहेत ते जानेवारीपर्यंत भरायचे आहेत इंडियन टेलिकॉम डिपार्टमेंटला. असं त्यांनी सांगितलं की त्यांना जानेवारीच्या आतमध्ये त्यांचे कर्जामधले $13 मिलियन कन्फर्म भरायलाच लागणार आहेत जानेवारीपर्यंत. व या कोर्टची जी जजमेंट आहे ती आपल्याला ऑक्टोबरमध्ये बघायला भेटेल, पण आता त्यांना जानेवारीपर्यंत $13 मिलियन भरायचे आहेत. नंतरची बातमी येते xiaomi आणि huawei कडनं. xiaomi आणि huawei जे आपल्याला स्मार्टफोन्स देणार आहेत 2020मध्ये त्यांचे जे फोल्डिंग स्मार्टफोन्स येणार आहेत त्यामध्ये ते सॅमसंगचे फोल्डिंग पॅनल्स वापरणार आहेत असं त्यांनी कन्फर्म केलं आहे की त्यांचे जे फोल्डिंग फोन्स येतील 2020मध्ये त्यामध्ये ते सॅमसंगकडे येणारी जी फोल्डिंग फोनची टेक्नॉलॉजी त्यातले जे फोल्डिंग पॅनल्स आहेत, फोल्डेबल पॅनल्स आहेत ते xiaomi आणि huawei वापरणार आहे त्यांच्या नवीन येणाऱ्या फोल्डिंग फोन्समध्ये. रेडमी बुक हे आपल्याला ट्रेडमार्कवरती फील झाले. म्हणजेच रेडमी बुक म्हणजे xiaomiचे जे लॅपटॉप्स आहेत ते आता आपल्याला फायनली इंडियामध्ये बघायला भेटणार आहे. त्यांची अशी जी लीक आली आहे ते आपल्याला हे जे रेडमी आणि xiaomiचे लॅपटॉप्स आहेत ते आता ते ट्रेडमार्किंगसाठी गेलेत व हे लॅपटॉप आपल्याला 2020मध्ये भारतामध्ये बघायला भेटणार. जे आधी फक्त चायनामध्ये लॉन्च होत होते तर आता आपल्याला xiaomi आणि रेडमीचे लॅपटॉप्स इंडियामध्ये बघायला भेटणार आहेत.
तर मित्रांनो, त्या काही बातम्या टेक जगामधल्या एकदम ठळक बातम्या होत्या, ते तुम्हाला व्हिडिओमधनं समजलेच असतील. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करायला विसरू नका व हा व्हिडिओ जास्तीत जास्त मराठी लोकांपर्यंत शेअर करा, ज्या कारणाने त्यांनाही समजेल की असा एक चॅनल जिथे आपल्याला दररोज टेक न्यूज बघायला भेटणार आहे. जर तुम्ही नवीन असेल चॅनलवरती व पहिल्यांदाच मला बघत असाल तर आता चॅनलला सबस्क्राईब करा व बाजूचा जो बेल आयकॉन आहे तो हे दाबून ऑलवरती क्लिक करा, कारण आजपासून तुम्हाला दररोज या चॅनलवरती टेक न्यूज दिली जाईल व ह्या टेक बातम्यांद्वारे तुम्ही नेहमी अपडेटेड राहू शकता. टेक जगाशी नेहमी अपडेटेड राहू शकतात. आणि जर तुम्ही आधीपासून सबस्क्राईब केलं असेल चॅनलला तर मेक शुअर जी बेल आयकॉन आहे तुम्ही प्रेस केली असेल, कारण जर तुम्ही बेल आयकॉन प्रेस करून ऑलवरती क्लिक केलं असेल तर आम्ही जेव्हा पण व्हिडिओ अपलोड करू तुम्हाला सर्वात पहिले त्या व्हिडिओची नोटिफिकेशन येईल. तर टेक न्यूजचा जो टायमिंग आहे तो तुम्हाला चेंज करून हवा आहे का तेही तुम्ही कमेंट करून सांगू शकतात. तुम्हाला थोडीशी लवकर पाहिजे का टेक न्यूज तर तुम्ही कमेंट करून सांगा. मग ह्याच्यात अजून खूप काही इम्प्रूव्हमेंट्स होणार आहे, बॅकग्राऊंड चेंज होणार आहे, टेक न्यूज सांगण्याच्या गोष्टी बदलणार आहे, अजून खूप काही चेंजेस होणार आहेत चॅनलवरती. तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका व जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा चॅनल शेअर करा, ज्या कारणाने त्यांनाही समजेल की असं एक चॅनल आहे मराठीमध्ये जिथे आपल्याला टेक बातम्या दिल्या जातात व दररोज तुम्हाला इथे टेक बातम्या बघायला भेटेल. निश्चितच तुम्हाला इथे टेक बातम्या बघायला भेटतील. व जर तुम्हाला माहिती नसेल, हा जो चॅनल आहे टेक्निका शिष्य ह्याचे सोशल मीडियावरती पेजेस आहेत. दोन्हीकडे आमचं नाव टेक्निका शिष्य हेच आहे. इंस्टाग्राम आणि फेसबुकवरती तुम्हाला दोन्हीकडे पेजेस बघायला भेटतील. तिथे आम्ही नेहमी ॲक्टिव्ह असतो. त्या पेजेसद्वारे तुम्ही आमच्याशी पर्सनली इंटरॅक्ट करू शकतात. व तुम्हाला आमचा जो नेक्स्ट व्हिडिओ तो कुठल्या टॉपिकवरती पाहिजे तेही तुम्ही कमेंट करून सांगा. आणि ते पेजेस फॉलो करायला विसरू नका, ज्या कारणाने आमची जी नेक्स्ट टेक न्यूज असेल, नेक्स्ट जो व्हिडिओ असेल तो कुठल्या टॉपिकबद्दल आहे त्याशी तुम्ही अपडेटेड राहू शकता. तिथे आम्ही खूप काही गोष्टी पोस्ट करत असतो, तर तुम्ही त्या प्रत्येक पोस्टचे अपडेटेड राहू शकतात. त्यासाठी पेजेस फॉलो करायला विसरू नका. आणि जसं मी म्हटलं, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. तर आपण भेटूया एका पुढच्या नवीन व्हिडिओसोबत उद्या रात्री 9 वाजता. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.